उठल्यावर असं चिपकतो. 5 मिनिटं तरी पाहिजे. 5 मिनिटं असं घ्यायला लागतं, मग तो उतरतो. गुड मॉर्निंग. सर्दी झाले आणि खोकला पण झालाय जरासं. याला पण खोकला झालाय. तर आता मी देवपूजा करून घेते. पहिला दिवा लावला आणि मम्मा आवाज दिला. हॅलो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले 10:30 आणि इकडं गौरांची आंघोळ झाले, तयारी झाले. फक्त आता केस विंचारायचे आहेत. ते आता पहिला केस विंचारून घेते. आणि तुम्ही कसे आहात? तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट पण करा आणि शेअर पण करा. आपले सबस्क्रायबर वाढू दे, चांगले अजून पुढं जाऊ दे. तर त्यासाठी सबस्क्राईब करा सगळ्यांनी. तर मी आज घातलेला आहे ड्रेस, एक दिवस साडी एक दिवस ड्रेस वाटतं असं. आणि मला झाले सर्दी. गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल. मी आहे. तर आज आहे आमच्या इथं मच्छी, त्या दिवशी घेतलेली, ती आज कटिंग करून घेतली. आणि आता आईने ते धुतलेले आहे. मी खोबरं कापले, लसूण साफ करून ठेवले. आता ते खोबरं भाजून मला वाटण करून द्यायचं आहे. मग आई कांद्याचं वाटण करून मग त्या टाकते. तर भेटली मला रेसिपी शूट करायला, तर मग दाखवेल मी तुम्हाला. तर चला आता गौरांश सगळं केस विचारून घेते, देवपूजा त्याची करून घेते आणि मग भेटते. तर इथं आलेला सकाळी मच्छी आला, त्याच्याकडे बघा मोठी मोठी अशी कोलंबी होती आणि मीडियम साईजची पापलेट होते. त्या बाबांनी कोलंबी घेतलेली आणि पापलेट इकडं घेतलेले आहेत ते आम्हाला. त्याच्यात एक गौरांशने फ्राय करून खाल्ला, त्याला दिलेला दुपारी. ते भैया येतो कटिंग करून देते. सकाळ सकाळ येतात, कितीतरी भैया येतात. बाबांनी याच्याकडून पापलेट घेतलेले आहेत. गोल मच्छीचं कालवण काय टाकलं? लसूण पेस्ट, तेजपत्ता, कोकम, हळद, मीठ, मसाला. मसाला पण टाकला? मसाला टाकायचा आहे. पुरे कुठे असं हिंग टाकायचं. आपल्याला तिखट पाहिजे तसं मसाला चवीप्रमाणे. चांगला तेलात भाजून घ्यायचा. आणि मग थोडी थोडी सोडायची मच्छी, खाली वर करायची. खोबलं निघालं काय? काढली सोडून बारीक गॅसवरच खाली वर करायचा, झाकून ठेवायचा.
झाकण ठेवायचं आणि नंतर पाणी टाकायचं है ना? असं पकड. अरे सांग मला हात याला गापून दे रे करून. अरे तो एक टाकते द्या. टाक टाक. आज मच्छीच मच्छी तुम्ही बघितलं असेल. नेहमीप्रमाणे मी आता पल्ली साखर काय कर इकडे दाखव ना. हा व्हेरी गुड व्हेरी गुड. असा खाली दाखव खाली. अरे खाली दाखव खाली दाखव. मच्छी तर दिसते पाहिजे गौरांश. अशी मच्छी खाली दाखव ना. गौरांश साफ करायला बसला. बघू कशी साफ करतात. खाली दाखव. बाबा तोडली तू गौरांश. कशी नाही साफ करायची. कशी साफ करतोय यो. मुंडी तोडतय. इकडे आईने ठेवला भात. कालवण शिजते. बस झाला. चल मला दे. मला दे आता. दे मला. काल आला का मच्छीला. चल उठ उठ उठ. त्यात खोबऱ्याचं वाटण टाकायचंय आहे ना. चल उठ उठ. गौरांश दुपारचं जेवायला कुठं आलाय. बाहेर. काय खातो. आणि आता झाल्यावर सगळं झाडू बिडू मारल्यावर आता गौरांशला भरवते. रडवलचं कालवण चपाती पोल फ्राय आणि कोलबी भात. हॅलो. तर आता वाजलेले आहेत. किती वाजले गौरांश. 4 वाजले 4. आणि आता गौरांश उठलाय आणि आमचा खेळ चाललाय. सर्दी झाले डेंजर. बघू कसा खेळतो आपण. दाखव. कर ना कर ना करणार रे. अरे खेळ तर कर मग. जा खेळ कर खेळ. कैसा पुडा दाखव ना. कर तू कर. आता नाटकी करते. मस्त खेळ केलं मगाशी. मी बोलला. हात पकडते. मला फोडून नाही द्यायला. हात पकडते. तर आता चहा वगैरे पियाचा. आता हे पण आलेत कामावरून 3:30 वाजता आणि जेवायला बसल्यात हॉलमध्ये मच्छी वगैरे फ्राय करून. आणि काय आता चहा पियाचा थोड्या टायमात 4:30 पर्यंत. मग भाकरींना पोळी गेला. बघू काय पुढं काय करतं ते. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा सगळ्यांनी. आपले सबस्क्रायबर थोडे जास्त झाले पाहिजे आणि फुल वॉच करा व्हिडिओला आणि सपोर्ट करा. न्यू ब्लॉगर असल्यामुळं सगळ्यांना चान्स भेटला पाहिजे ना. म्हणून मग सपोर्ट करा. तर मला गौरांशने मारलेला आहे तो गोड. तो ब्लॉग असतो ना ब्लॉग तो डेंजर रडवलंय बघा कसं झालंय तोंड. दाखवते तुम्हाला कुठं मारलंय नंतर. आता बघू दिसतोय का. इथं डोला काय बोलतात त्याला तिथंच मारलंय. बापरे किती रडत होतो मी. 15 मिनिटं मी रडत होतो. एवढं दुखत होतं मला. आणि आता बसलाय तिकडं. मला का मारलं तिने. मला का मारलं. त्याने मारलं. मी रडून झालं. त्याला मारलं ना. आईना सांगतोय तिने का मला मारलं. तिने मला का मारलं. आणि मला एवढं मारलं. रडून रडून मला
भिजायची पाणी हे असतात येडे. तेवढंच येते आपल्याला बॉडी दाखवता. टी शर्टच नाही त्यांच्याकडं, ते उघडे फिरतात. तुम्ही करते भाकरी माझ्या पायावर कसं नाव सांगेल बघ. जावल्याच्या आईला, जावल्याच्या आईला सांगेल मी. जावल्याची आई कशी झोपते तुला बघ. पाय माझा तोडूनच टाकला गौरांशने. गौरांशने पाय तोडला माझा. आता मी नाव सांगणार आहे जावल्याच्या आईला. ती कशी मारेल बघ तुला. धप्पाट धप्पाट अशी मारेल. काय सांगशील? का तू मारलंस मला? मी थोडीच मारलं तुला. पहिला याने मारलं मला. गौरांशला कोंडून ठेवलेला. तर गौरांशने काय केलं दाखव ना. बघू पाय तुझे. पाय बघू. जेवलात का? बरोबर खाल्ली. गोल होती गोल. घोल नाही बोलत, गोल बोलतात ना. हॅलो, अरे ट्युमरचा सॅम्पल द्यायचा असेल. कोणी मारलं? कुठे आहेस? कोणी मारलं माझ्या पायावर? हा, कोणी तोडला पाय माझा? पाय कोणी तोडला? नीट खा. आता भरवण्याची ड्युटी झालेली आहे माझी. गौरांशला भरवून झालंय. आता ही भांडी घासून घेते. भांडी घासले की धुतलेले कपडे टाकायचे सुकायला. सर्दीमुळे डोळे कसे झालेत. तर भांडी घासून झाली की कपडे टाकायचे. कपडे टाकून झाले की जरा रूम नीट करायचा आणि मग थोडासा फोन बघायचा, फोन करायचा कोणाला तरी आणि मग झोपायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि जरूर सबस्क्राईब करा. गुड नाईट, बाय बाय. तर अशा प्रकारे माझी सगळी कामं झालेले आहेत. बघा कपडे सुकायला टाकले. हिंगरला टाकते अर्धे म्हणजे जरा जागा कमी लागते. इकडं बेड पण रेडी आहे. इकडं मच्छर थोडेफार आहेत म्हणून बॅट, यांना टॉवेल लागतो रात्री झोपायला. इकडं गौरांचे कपडे काढलेले आहेत रात्री घालायचे. हे सगळं झालेलं आहे. आता झोपायचं. आता वाजले 10ला 10 मिनिटं आहेत. थोडासा टाइम आहे झोपायला, नंतर झोपायचं. नंतर गौरांश आणि आई बाबा भाऊंच्या रूममध्ये आहेत. बसलेत तिथं गप्पा मारत. त्याची मस्ती वगैरे चाललेली.